छात्राओं में खेल के बारे में रुचि निर्माण होने हेतु तालुका के ग्राम धानला के सर्वोदय विद्यालय के प्रांगण में 2 दिवसीय क्रीडा स्पर्धा का आयोजन किया गया। इस स्पर्धा में कबड्डी, खो खो, लंगड़ी दौड़ और अन्य खेलों का समावेश है। इस अवसर पर विविध स्कूल के छात्रा सांस्कृतिक कार्यक्रम पेश करेंगे। इस प्रकार की जानकारी धानला केंद्र के केंद्र प्रमुख राजू अमिलकर ने दी है। इस अवसर पर पंचायत समिति गठ शिक्षण अधिकारी आशा गणवीर सहित विविध स्कूल के मुख्य अध्यापक उपस्थित रहेंगे। मौदा पंचायत समिति अंतर्गत क्रीडा स्पर्धेचे आयोजन दिनांक 9 आणि 10 जानेवारीला सर्वोदय विद्यालय धानला येथे करण्यात आलेले आहे। विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून ज्याप्रमाणे विद्यार्थ्याला अभ्यासाचं जेवढं महत्त्व आहे, पण अभ्यास करण्याकरिता मेंदूची आवश्यकता पडते आणि मेंदूच्या बळकटीकरणाकरिता विद्यार्थ्यांच्या जीवनात खेळाचंसुद्धा महत्त्व आहे आणि विद्यार्थ्यांना एक खिलाडू वृत्ती निर्माण करण्याच्या दृष्टीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी केंद्र क्रीडा स्पर्धा आपल्या सर्वोदय विद्यालय धानला येथे दिनांक 9 तारखेला आयोजित केलेल्या आहे, 9 जानेवारीला। त्याचप्रमाणे आपल्या मौदा बीट अंतर्गत धानला, मौदा, आजनगाव आणि बोरगाव या 4 केंद्राच्या बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा सर्वोदय विद्यालय धानला येथे दिनांक 10 जानेवारी 2023 आयोजित करण्यात आलेल्या आहेत। या बीट क्रीडा स्पर्धेमध्ये मौदा बीट अंतर्गत 4 केंद्राच्या जवळजवळ 45 ते 50 शाळांचा सहभाग या क्रीडा स्पर्धेमध्ये करण्यात आलेला आहे। यामध्ये प्रत्येक केंद्रातून 16 चमू क्रीडा चमू, सांघिक चमू उपस्थित राहील, त्यांच्या स्पर्धा होईल। त्याचप्रमाणे वैयक्तिक क्रीडा स्पर्धा घेण्यात येईल। विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ज्याप्रमाणे अभ्यासाला स्पर्धात्मक येईल त्याप्रमाणे खेळाडूतून सुद्धा स्पर्धा निर्माण करण्यात येत आहे। यामध्ये आपण लंगडी, कबड्डी, खो खो, समूह नृत्य, सांघिक रिले आणि समूह गीताच्या स्पर्धा आयोजित करायला आहे। त्याचप्रमाणे वैयक्तिक क्रीडेमध्ये आपण 100 मीटर दौड, 200 मीटर दौड, लांब उडी, उंच उडी यासुद्धा क्रीडा स्पर्धा आपण आयोजित करायला आहे। यामध्ये विद्यार्थ्यांना ज्या काही स्पर्धेतून विजय होईल त्याला आपण बक्षीससुद्धा वाटप करण्यात येणार आहे। मी या चारही केंद्रातील विजयी चमूंना दिनांक 10 जानेवारी 2023 होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होण्याचा सगळ्यांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। मौदा से BCN न्यूज के लिए संजय गिरडे की रिपोर्ट।